त्याचं शीर्षक आहे वादळी पाऊस. अच्छा. त्याला वादळी पाऊस जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटत जावत तसा. त्याला वादळी पाऊस जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटत जावत तसा. यंदाच्या पावसानं झोडपलं नाही नशिबासारखं, याच समाधानात तो एकटक पाहत राहायचा त्या अनाकलनीय नभाकडे तासून तास. यंदाच्या पावसानं झोडपलं नाही नशिबासारखं, याच समाधानात तो एकटक पाहत राहायचा त्या अनाकलनीय नभाकडे तासून तास. अख्खच्या अख्खं गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात, अख्खच्या अख्खं गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात असूया, मत्सर आणि द्वेषाची टंब फुगलेली प्रेत कधीच का दिसत नाहीत महापुरात वाहून जाताना. असं तो आभाळालाच विचारायचा थेट त्याच्या डोळ्यातील पावसाला वाट करून देत. अख्खच्या अख्खं गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात असूया, मत्सर आणि द्वेषाची टंब फुगलेली प्रेत कधीच का दिसत नाहीत महापुरात वाहून जाताना. असं तो आभाळालाच विचारायचा थेट त्याच्या डोळ्यातील पावसाला वाट मोकळी करत. ताठा अभिमान अहम, ताठा अभिमान अहम कधीच का सडत नाहीत या पावसाच्या साचलेल्या पाण्याने. सहज पडायचा प्रश्न त्याला रस्त्यावर पडलेल्या सडक्या भाजीपाल्याकडे पाहून. ताठा अभिमान अहम कधीच का सडत नाहीत या पावसाच्या साचलेल्या पाण्याने. सहज पडायचा प्रश्न त्याला रस्त्यावर पडलेल्या सडक्या भाजीपाल्याकडे पाहून. पावसाचं निर्मळ नितळ पाणीही, पावसाचं निर्मळ नितळ पाणी गटारात मिसळून काळं कुट्ट होताना पाहून कासावीस व्हायचं त्याचा. हल्ली तो बंद दाराआड, हल्ली तो बंद दाराआड शावर खालीच आंघोळ करतोय कुठलंस सुगंधी साबण लावून. हल्ली तो बंद दाराआड शावर खालीच आंघोळ करतोय कुठलंस सुगंधी साबण लावून. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो. घराच्या खिडकीजवळ जात अंधार पडला तरी क्लासेसला गेलेली चिमणी घरी कशी आली नाही म्हणून या विचारानं भर पावसातही त्याचा घसा कोरडा पडतो. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो. घराच्या खिडकीजवळ जात अंधार पडला तरी क्लासेसला गेलेली चिमणी घरी कशी आली नाही अजून या विचारानं भर पावसातही त्याचा घसा कोरडा पडतो अधूनमधून. त्याला वादळी पाऊस जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटत जावे तसा.